दिलूसाठी नवीन टी शर्ट बनवलेला आहे. असं ठेवायचं दिलूचा टी शर्ट आहे बघा. रूम तर खूप छान आहेत आणि खूप क्लीन आहेत मेन. आता आपल्याकडे परत गेस्ट आले तर आपण त्यांचा रिव्ह्यू घेऊया. तुम्ही रेडी आहे? आधी सांग ना आम्हाला कसं ते सांग ना. तुम्हाला सांगतो, तुमचं नाव सांगा. तुम्ही आमचे सबस्क्रायबर तुम्ही आहात ना? माझं नाव स्नेहा सुरेश काटे. हां, आणि तुम्ही सर्वांना घेऊन आलात? मी सगळ्यांना घेऊन आली. मी तुमच्या आईची खूप फॅन आहे. थँक्यू. अरे वा, काय बघता? तुम्हाला काय आवडतं ब्लॉगमध्ये? मी रोज तुमचे ब्लॉग बघते. हां, काय आवडतं ब्लॉगमध्ये? जे ब्लॉग टाकतात त्याच्यात बघते, त्याच्यावर कमेंट करते. दिल्लीला खास करून बघते. हां, आणि मेन भाई काका. दिलू आणि भाई काका दिसले तुम्हाला? मला भाई काका नाही भेटले. भाई काका गोल्डन रूम मध्ये गेलेत झोपायला. संध्याकाळपर्यंत आले तर भेटतील ना. येस येस, भेटतील. येस. आणि तुमची बहीण पण सगळं मला माहिती. मी तुमचे पहिल्यापासून लग्नापासूनचे साखरपुडा विक्रोळीचे व्हिडिओ बघितले. सर्व बघितलं. कन्नमोर नगर काय टागोर नगरला राहत होतात ना तुम्ही, तिथपासून बघते. आम्हाला आवडलं तुम्ही आलात ते भरपूर. कारण मला पण तुमच्यावरच बोलावं लागतं, तुम्हाला माझ्यासारखं बोलावं लागतं. हो, आणि आता मी सर्व फॅमिलीला सांगतोय तुम्ही जायचं आणि ह्यांना इकडे ठेवून जायचं. मी राहायला तयार आहे यांना Yes. विचार. नाही, तुमची बहीण पण चालेल आम्हाला जोडीला. मला तुमचे डॉगी पण खूप आवडले. त्याच्या डॉगीमुळे तुम्हाला प्रोटेक्शन म्हणजे खूप आहे. येस येस, त्यातलं एक घेऊन जाऊ. घेऊन जाऊ. तुम्हाला इथे एक कमी पडेल. चल, आता तुम्ही 2 दिवसाचा स्टे बरोबर. हा. फिरण्यामध्ये काय आवडलं? काल फिरलात आणि आज पण आपण गाडी बोलवली आहे. काल पण आम्ही भरपूर फिरलो. काय आवडलं? गणपतीपुळेला पहिले गेलो ना आपण. आरेवारे बीच आणि कवी केशवसू त्यांचं हे बघितलं, जन्मस्थान. ओके. आणि अजून काय बघितलं का संध्याकाळी? प्राचीन कोकण. खूप सुंदर आहे प्राचीन कोकण. रत्नागिरीला ही तुमची पहिली विजिट आहे? हो, पहिली. ओके. होमस्टेचं जेवण आवडलं? होमस्टेचं जेवण एक नंबर. काही नाव ठेवण्यासारखं काही नाही. म्हणजे नाश्त्यापासून जेवणापासून चहा तर एकदम सुंदर. थोडं चहा थर्मसमध्ये भरून द्या आम्हाला मुंबईला जाताना. येस येस, जाताना देतो तुम्हाला. म्हणजे गाडी पिऊ शकता तुम्ही. आणि राजापूरला जाणार तेव्हा चहा द्या थोडी. येस, देतो. नाही, माणसं म्हणतील आता ह्याच्या अगोदरची की तुम्ही अगोदर नाही, ही चहा मी आत्ताच बनवली आहे. म्हणजे या 1 महिन्यातच ही नवीन डेव्हलप झाली. कालपासून आम्ही 2 दिवस चहा पितोय, पण एकदम सुंदर, अप्रतिम. हां, का तुमच्या बोलण्यावर जुने गेस्ट बोलतील की आम्हाला काय दिली, ती आता ह्या महिन्यातच डेव्हलप झाली आहे. ओके. जेवण काय घेतलेलं तुम्ही? जेवण काल आम्ही नॉनव्हेज खाल्लं, कारण आम्हाला इकडचे चिकन वडे खायचे होते मम्मीच्या हातचे. ओके. म्हणजे त्याबद्दल प्रश्नच नाही. आवडलं चिकन आणि वडे? वडे एकदम त्या टेस्ट बघण्यासाठी खाल्ल्या. नाश्ता काय केला तुम्ही? नाश्ता सकाळी चटणी घावणे आणि साबुदाणा वडा बेस्ट. तुम्ही बोला. साबुदाणा वडा यांना खूप आवडला. साबुदाणा वडा चटणी घावणे मी सेकंड डेला पण घेतले. आता हां, काल पण तुम्ही घावणे चटणी खाल्लात? आज पण खाल्ले. खूप चांगली होती म्हणून आणि सेकंड डेला पण घेतली. ना बोलको कर. कोणाला? हे नाही मग तुम्ही त्यांच्या बाजूला या ना, बोलतील मग ते. हां, आत्ता टूरला तुम्ही कुठे चाललात? इकडे रत्नागिरी दर्शन, पावस, कशेली साईड तुम्हाला फिरायचं. ओके. काल ऑलमोस्ट किती पॉईंट्स बघितलात? 5-6 पॉईंट्स. म्हणजे तुमच्या थ्रू मी बाकीच्या गेस्टना पण सांगतो की इथे टोटल मिनिमम 2 दिवस हवेत. आणि पॉईंट्स कमीत कमी 12 ते 14 आहे. काल त्यांनी 5-6 बघितले. आज तुमचे 7-8 पॉईंट्स आहे. म्हणजे जर तुम्ही सकाळी नाश्त्यानंतर गाडी सोडली तर तुम्ही संध्याकाळी येणार. ओके, बरोबर आहे ना? चला, आता तुम्ही एक करून गाडीत बस. गाडीत बस. तू ह्यांना बोलायला लावलंच नाही. तुला सांगितलं. खायचं गाव का तू? हां, चेडवा, तुझं नाव काय? पूर्ण नाव सांग. बापसाचं पण नाव सांग. हा, काव्या मनोज जोई. कितवी क्लास? 6वीला जाणार. 6वीला. खायच्या शाळेत? जवळ? नाही, लांब आहे. चालत जातस? रिक्षान जातस? तुम्ही मालवणी बोलता पण ती एका वर्डमध्येच आन्सर देते. ती एका वरती बोलत नाही माझ्यावर पूर्ण. तुला असते कशाला? ओमकारला विचार. चल बाय, थँक्यू. ते आम्ही इथे पण गेलेलो गोट्यात. त्याला हात लावून आली वासराला. हे बघा दीदी बघ काय करते. दिलू चिच्ची. हे बघा आमची दिलू काय करते माहिती आहे काय? तिला आता थांबा, तिला मध्येच हे बघा या असे कॅडबरी ना तिला भरपूर आवडतात. म्हणजे रोज नाही देत, दिवसातून एक किंवा 2-3 दिवसातून एक देतो तिला असं. आणि तिचे लपवलेले असतात. आणि चिच्ची बोललं की बरोबरी खायला येते. बघा कशी चाटते बघा. जरा जवळ दाखव कॅमेऱ्याने. हे बघ, ती बरोबर त्या कॅडबरीच्या टोकाला चाटते. तुला कॅडबरी खूप आवडतात ना? हो. हां, हे झालं. आणि दिलूसाठी बघा आम्ही दिल बनवलेला नवीन आहे. बघा दिलूसाठी नवीन टी शर्ट बनवलेला आहे.
असं ठेवायचं दिलूचं टी शर्ट आहे बघ. दिलूला इकडे पण म्हणजे एका साईडला दिल नव्हतं ना आमच्या दिलूला, इकडे दिलाय, होय तिकडे दिल नाही हा. म्हणून आम्ही दिल लावतो दिलला. दिल लावलं. हे काय दिलू दिलू चिची चिची ती घाबरून पळून जाईल. दिलू चिची. दाखवला इकडे तो. हां आणि इकडे जातो तुम्हाला आमच्या होमस्टेचं रुटीनमध्ये कसं होतं सांगतो. आता मी हा वरती नाव गॅसचं नाव लपवतो. ओके. आणि हे बघा इकडे असे मी भाज्यांचे ऑप्शन सेंड करतो, वाचून दाखवतो. मी काय लिहिलं आहे, चूज 2 व्हेजिटेबल फॉर लंच. मेथीची भाजी, लाल माठ भाजी, बटाटा फ्राय आहे, हिरवे वाटाणे आहे, पनीर बुर्जी आहे, पिवळा बटाटा आहे, पनीर ग्रेव्ही आहे आणि टोमॅटो चटणी. असे 9 आयटम्स 8 आयटम्स दिले मी. त्यांनी सिलेक्ट केलं आहे पनीर बुर्जी आणि टोमॅटो चटणी. म्हणजे असं जमल्यास आम्ही व्हेजवाल्यांना पण ऑप्शन द्यायचा ट्राय करतो, म्हणजे ते व्हेजवाले पण आवडीचं भाजी तुम्ही खाता इकडे, त्यांच्या आवडीची. तुमच्या आवडीची सर्व भाजी. आणि सोबतच मेसेज आले पाणी येत नाही. मग तुम्हाला एक सांगतो, आता पाणी सोडणार मी आणि पाणी आम्ही टँकरने मागवतो. आम्हाला महिन्याचे कमीत कमी 12 ते 15 टँकर लागतात मे महिन्यात. होय. पाणी काय पुरवठा होत नाही तरी आम्ही पाणी पुरवतो. कोणत्याच गेस्टला अजूनपर्यंत सांगा कोणाला पाणी नाही, आंघोळ नाही झाली असं कधीच होत नाही इकडे. पाणी मागून आम्ही सर्व पुरवठा करतो. म्हणजे त्या रुटीनमध्ये एवढे सर्व गडबड पण असते. आता आपले खालची ट्विन 1 ट्विन 2 रूम तुम्ही बघितलं ते फिरायला गेले. सिल्वर रूममध्ये आपले गेस्ट आहे, त्यांचा आज 4th डे आहे, 4th का 5th डे आहे आज. होय. ओके. त्यांचं काम होतं रत्नागिरीला 3-4 दिवस म्हणून ते आले. त्यांचा पण आपण रिव्ह्यू घेऊया. ओके. तर अशी गडबड असते सर्व. हा तू नवीन कपडे घातले, तू नवीन कपडे घातले. हो हे समर वेकेशनचे आमचे कपडे आहेत. वेकेशन तुमचा, समर आमचा. हा हे जरा हलके फुलके कपडे आहेत ना हा आणि छान वाटतात ना अशी. मस्त आता वाटतं. बॉडी जरा एक्सरसाइज करता येत नाही म्हणून, जिम करता येत नाही म्हणून, नाहीतर मला व्यवस्थित सूट होतात अजून, है ना. होय. तरी पण एकदम स्लिम ट्रिम झालोय वॉकिंग करत हा, करत. बारीक झालाय. कारण आमच्याकडे स्टाफ नाही, सर्व काजल, मम्मी, मी, भाई आम्ही सर्व मॅनेज करतो विदाउट स्टाफ सर्व जेवण. होय. ओके. आपली ढील असते अधून मधून नाचायला. येस, प्रत्येकाने आम्ही 2-2 किलो वजन कमी केलेलं आहे. आज लग्नाची अॅनिव्हर्सरी ना तुमची, वाढदिवस कितवा? 25वा. मॅडम तुमचं नाव? अलका सूर्यकांत असवरे. आणि सर तुमचं नाव? सूर्यकांत रामचंद्र अस्वरे. आम्हाला छान वाटलं तुम्ही इकडे आमच्यासोबत सेलिब्रेशन करायला आलात. आमची खूप इच्छा होती, माझं तर स्वप्न होतं, स्वप्न पूर्ण झाल्यासारखं वाटतं आज. आणि तुम्ही दिसता पण छान आहे दोघं. थँक्यू. धन्यवाद. ओके. तुम्ही सबस्क्रायबर आहात? हो, आणि कुठून आलात? पुण्यावरून. पुण्याहून. पुण्यावरून. ठीक आहे. बघा यांच्या सेलिब्रेशनमध्ये या सर्वांनी, आता ह्यांचे हे पूर्ण ग्रुप पण दाखवतो, येतो पण पुढे. एवढे सर्व फॅमिली मेंबर सोबत आलेत. पहिलं आपण तुमचं सेलिब्रेशन करूया, मग आपण सर्व बाकी विचारपूस करूया. चार. 25 वर्षांनी वाटलं ना परत लग्न झाल्यासारखं. होय. धन्यवाद. वा वा वा. सावधान. या सर्वांनी भरवा त्यांना. ये बरवा बरवा. आणि थँक्यू आमच्याकडे आलात आणि सेलिब्रेशन केलं. पार पाडला. येस येस, आम्हाला छान वाटलं. तुम्ही छान दिसताय, पण परत सांगतो दोघं मस्त दिसतात आहे. डेकोरेशन पेक्षा तुम्ही छान दिसताय. होय. आणि डेकोरेशन पण छान केलं आता पाठी एकदम. आम्हाला राहू दे 2 मिनिटं. झालं की? राहू दे, फोटो काढायचे आहेत ना. हा, आता सर्व ग्रुपचा एक फोटो काढू. या सर्व ग्रुप. हा, या. आमचं लग्न चांगलं आहे की लग्नाच्या अगोदर जेवण मिळतं आमच्याकडे. एक फोटो. अगोदरचे. येस.
थँक्यू हां थँक्यू. मला ह्यांच्याबद्दल 2 शब्द बोलायचे. बोला बोला कोणाच्या कोणाबद्दल ह्यांच्याबद्दल. बोला बोला आम्हाला पण ऐकायचे 25 वर्षानंतरचे 2 शब्द ऐकायचे आम्हाला. ह्यांनी खूप मला 25 वर्षामध्ये जपलंय. माझे आई वडील बहीण भाऊ मी सगळं ह्यांच्यातच बघते. वा वा नवरा म्हणून नाही बघत. हा. आणि माझी आई तिचं मी खूप खूप धन्यवाद मानेल. माझी बहीण आणि भाऊ माझा. छान वाटलं छान भरपूर एक लाईनमध्ये सर्वच तुम्ही सांगितलं त्यांच्याबद्दल. थँक्यू येस धन्यवाद थँक्यू. तुमच्याकडे थँक्यू येस. नाही तुम्ही पण नवीन जोडप्यासारखेच वाटतंय. होय. साठी झाली. चला आता इथे आपले गेस्ट आलेत, आपण त्यांचं रिव्ह्यू घेऊया. होमस्टे कसं वाटलं आणि फूड कसं वाटलं. मला सांगा बुकिंग कोणी केली इकडे? तुम्ही केली. तुमचं नाव? तृप्ती मोकाशी कोल्हापूर. तुम्ही सबस्क्रायबर आहात? हो. तुम्ही काय म्हणजे काय आवडतं आमच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला? मी व्हिडिओ नेहमी बघायची ना, तर मला असं वाटायचं की एवढं सुंदर आहे राहायला, आणि मेन ती थाली बघून असं वाटायचं कधीतरी आपण म्हणजे जाऊया टेस्ट करूया. आणि आम्ही खरंच 2 दिवस इथे राहिलो. रूम तर खूप छान आहेत आणि खूप क्लीन आहेत मेन. आणि आम्ही यायच्या आधी ओमकार भाऊंनी आधीच आम्हाला विचारलं किती वाजता येणार. मग मी सगळं तयारी करून ठेवतो. मग त्याच्यानंतर जेवण थाली पण खूप सुंदर होती. मटन थाली आम्ही घेतलेली. पहिली तुम्ही आणि full भरून लंचला होती. मटन वडे थाली घेतलेत? हो मटन. आवडले ते तुम्हाला? हो खूप छान. येस. मी ॲक्च्युली मटन खात नाही, पण तरी मी इथे टेस्ट केली आणि खूप आवडली. ओके. रात्री फिश थाली घेतलात आणि आता ब्रेकफास्ट. आणि फिश थालीमध्ये पण मस्त सुरमई माझ्या मुलाला खायची होती. किती दिवस झाले तर ती आम्ही मागवली. खूप छान होते. आणि मेन मी सांगेन की आम्हाला जे काही लागलं आम्ही विचारलं. कधीच असं कुठे कंटाळा नाही, कुठे म्हणजे राग नाही. सगळ्याला ओमकारदादाने आम्हाला म्हणजे सहकार्य केलं. आणि हॉस्पिटॅलिटी खूप चांगली आहे. खूप छान आहे, खूप छान आहे. ओके. आणि तुमची पर्सनॅलिटी चांगली. म्हणजे तुम्ही सर्व फॅमिलीच आहात करेक्ट. म्हणजे या मॅडमनी तुम्हाला सर्वांना घेऊन आलेत, तर तुम्हाला रिसर्च हिनीच केलं हां सगळं. मग येस तुम्हाला आमच्याकडून थँक्यू. एका गेस्टनी 4 गेस्टना घेऊन आलेत. आणि परत या जेव्हा तुम्हाला वेळ तेव्हा. अजून आता अजून आमची फॅमिली आमची खूप आहे. मोठी फॅमिली आहे. मोठी आम्हाला family. बस पण पूर्ण होत नाही अशी एवढी मोठी फॅमिली आमची. हा ना. आम्ही नक्कीच आता नेक्स्ट टाइम आलो तर आम्ही पूर्ण अख्ख्या फॅमिलीला घेऊन येऊ. येस. नाश्त्यामध्ये तुम्ही काय काय घेतलात? आज आम्ही साबुदाणे वडे आणि घावणे घेतले. दोन्ही खूप छान होते. साबुदाणे वडे पण मी यूट्यूबला बघितलेलं ब्लॉगमध्ये. आवडले तुम्हाला तसे? हो, खूप छान. Crispy. छान क्रिस्पी एकदम. ओके. आणि तुम्ही कुठून आलात? ठाण्यावरून. ओके थँक्यू. हे चांगलं झालं की तुमच्या दोघांच्या आई आल्यात. मग एक पकडा. हे आम्ही अनबॉक्सिंग करताना ओपन करून दाखवतो तुम्हाला. मग हो हो. Yes, what? हां तुम्ही तर तुम्हाला पण थँक्यू गिफ्टसाठी. थँक्यू. लहान मुलांनी एन्जॉय केलं की नाही? आता ते वेट करतात तुमचं नवीन होमस्टे झालं हो. की तिकडे तुम्ही सांगितलं की तुम्ही करणार आहे, हो. तर तिकडे त्यांना एन्जॉय करायला यायचं. मग पाण्याच्या बाहेर नाही यायचं, तिकडेच राहायचं पाण्यातच. थँक्यू आल्याबद्दल. थँक्यू. थँक्यू.